दोन्ही बाजूंचं लिहिण्याचा प्रयत्न केला तर सुरुवातीला तिची बाजू. आता नळ शॉवरकडे फिरवून विसरायला कुणी नाही. आता नळ शॉवरकडे फिरवून विसरायला कुणी नाही. ओला टावेल सुकलेल्या कपड्यांजवळ ठेवायला कुणी नाही. आता नाही कुणी घरात हक्काने भांडून रुसायला. नाही कुणी आठवणीने पाणवलेले डोळे माझे पुसायला. आता मी निवांत झोपू शकते. आता मी निवांत झोपू शकते पण कुणाच्या भरोश्यावर झोपू. आता मी निवांत झोपू शकते पण कुणाच्या भरोश्यावर झोपू तूच सांग. दुसऱ्यांवर राग आल्यावर कोणावर हक्काने कोपू. आता मी निवांत झोपू शकते पण कुणाच्या भरोश्यावर झोपू तूच सांग ना. दुसऱ्यांवर राग आल्यावर कोणावर हक्काने कोपू. तू असलास ना की हसायला, रडायला, रुसायला, फुगायला कारण काहीच नाही लागत. तू असलास ना की हसायला, रडायला, रुसायला, फुगायला कारण काहीच लागत नाही. पण तू नसलास ना की जीव अगदी कशातच लागेल. आपल्या माणसापासून लांब जाणं कुणालाच रुचत नाही. आपल्या माणसापासून लांब जाणं कुणालाच रुचत नाही. पण ही जबाबदारी कधी कुणाची मर्जी पुसत नाही. आपल्या माणसापासून लांब जाणं कुणालाच रुचत नाही. पण ही जबाबदारी कधी कुणाची मर्जी पुसत नाही. खरं सांगू तुझ्या विना जीव माझा सुद्धा लागत नाही. खरं सांगू तुझ्या विना जीव माझा सुद्धा लागत नाही. तडफडणारा जीव माझा पाणी सुद्धा मागत. खरं सांगू तुझ्या विना जीव माझा सुद्धा लागत नाही. तडफडणारा जीव माझा पाणी सुद्धा मागत नाही. एका शब्दात ऐकेल असं शहाण्यासारखं वागत नाही. एका शब्दात ऐकेल असं शहाण्यासारखा वागत नाही. तुझ्या वाचून मन माझं सुद्धा कशातच लागत नाही. तुझ्या विना मीही असा कावरा बावरा झालोय. तुझ्या विना मीही असा कावरा बावरा झालोय. तुझ्यापासून नाही घराने स्वतःपासून दूर आलोय.